काही रे इसका बसर लगे किती आणि काही अंकल या इस्कलच्या अंकल इस्कला नसताना आणि काही तुमच्या बरी मार्केटिंग सांगत अंकल नाही रे तुला शिकून किती नाही जेम जिंकलाय रे ही अंकल तुम्ही का आले सर मला लस दिसता रामू गोड झाले आपण का जायचं का अयो तुझे काल पेद्दा रे तसे नाही रे तुझ्या मुखार शिकून ओढ झाले आपण कालच जेम जिंकलाय अंकल अवंगे अव नऊ रोज आता हे मुझे देवा तुका मुखार जिवितान किती जाय रे मका घे अंकल मका वकाल जाय बापा किती आत्ताय रे अव सुनाटा हो तू तुझ्या आवय बापायक किती दिताय रे अव तांकां नातू दिता तुझ्या जिविताचो उद्देश किती रे शी अंकल तुम्ही का आलाय बुडतो बुडतो तसे करता म्हाका लस दिसता अंकल म्हाका लस दिसता म्हाका लस दिसता तुम्ही चॉकलेटीच्या त्याला सांगता अंकल तुम्ही चॉकलेटीच्या त्याला मास सांगता म्हज्या जिविताचो उद्देश की अंकल हांव काजार जावन म्हज्या हातांत आसलेल्या इकरा बोटां बरी इकरा भुरगीं घरी घे म्हण आसा तेंच म्हज्या जिविताचो उद्देश अंकल किती अरे पेद्दा दुखटल्याकडे कसर जाते